नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव ज्योती। माझ्या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज आपण टेराकोटा ज्वेलरी कशी बनवायची आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत। तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील। तर चला तर आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया।
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.